In last lecture, we have already completed the underground modification subsystem and subaerial modification subsystem. And now, today, we are going to study the aerial modification subsystem, in which the structure of stem or the parts of stem or the different organs of the stems are modified into different structure which perform different functions. The first modification of stem belonging to aerial modification, and this one is a thorn. In this type, the thorn formation takes place. But what is a thorn? Thorn is a pointed, hard and woody structure. This one is a thorn in this diagram. This one is a stem portion. This one is a leaf. But the bud which is known as a axillary bud, which is present to the side of this leaf, that axillary bud is modified into the thorn. But why this modification is there? This modification is for the purpose of to protect the plant from grazing animals. जे काही ग्रेझिंग ॲनिमल्स असतात, म्हणजे जे चरणारे जनावरं असतात, त्यांच्यापासून त्या वनस्पतीचं संरक्षण करण्यासाठी थॉर्न हे मॉडिफिकेशन झालेलं आहे. त्याचप्रमाणे नेक्स्ट याचं पर्पज आहे तो म्हणजे टू रिड्यूस द रेट ऑफ ट्रान्सपॅरेशन. या प्लांटमधून एक्सेस लॉस होणारे जे वॉटर आहे ते काय करणे, थांबवणे. आणि यासाठी सुद्धा हे मॉडिफिकेशन झालेलं आहे टू रिड्यूस द ट्रान्सपॅरेशन अँड फॉर प्रोटेक्शन ऑफ द प्लांट फ्रॉम ग्रेझिंग ॲनिमल. याचं एक्झाम्पल आहे सिट्रस. सिट्रस वर्गीय सर्वच प्लांट्स यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेले आहेत. मग ते संत्री असेल, मोसंबी असेल, लिंबू असेल, सर्व प्लांट्स यामध्ये इन्क्लूड करण्यात आले. ते मॉडिफिकेशन आपण पाहिलं थॉर्न आणि त्याचं एक्झाम्पल पाहिलं सिट्रस. यानंतर दुसरं मॉडिफिकेशन आहे त्याचं नाव आहे फायलोक्लेड. पण फायलोक्लेड हे कशाला म्हणायचे किंवा त्याचं एक्झाम्पल काय आहे, याचं एक्झाम्पल बघूया आधी. ओपनशिया, याला मराठीमध्ये आपण नागफणी असं म्हणतो. या ठिकाणी तुम्ही डायग्राम मध्ये जर पाहिलं तर हे स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला लीफ लाईक दिसते. बट दॅट वन इज नॉट अ लीफ. दिस वन इज अ स्टेम पोर्शन. That stem is modified into the leaf-like green color structure, flattened structure, succulent structure. But why this modification is there? This modification is for the purpose of photosynthesis. हे जे leaf-like structure दिसते, जे आपल्याला जाड असते, thick असतं, succulent असतं, त्याचप्रमाणे या ठिकाणी हे मॉडिफिकेशन झालेलं आहे फोटोसिंथेसिस घडवून आणण्यासाठी. त्याच प्रकारे टू रिड्यूस द रेट ऑफ ट्रान्सपॅरेशन, कारण हे प्लांट ऑलरेडी कसं आहे, झिरोफायटिक आहे. याच्या वाढीसाठी अत्यंत कमी पाण्याची गरज आहे. झिरोफायटिक प्लांट आहे, वालुकामय प्रदेशामध्ये येणारं प्लांट आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी पाणी कमी आहे त्या ठिकाणी अशा वनस्पती आपल्याला आढळून येत आहेत. मग या प्लांटमध्ये ऑलरेडी वॉटर पर्सेंट हे कमी आहे आणि आणखी जर वॉटर पर्सेंट लॉस झाला तर हे प्लांट ड्राय होऊ शकतं. आणि म्हणूनच टू रिड्यूस द रेट ऑफ ट्रान्सपॅरेशन या ठिकाणी हे सकुलंट, थिक असं जाड असं कव्हरिंग असणारं हे लीफ लाईक स्ट्रक्चर आहे. पण ते लीफ नसून ते त्याचं स्टेम आहे आणि अशा प्रकारच्या स्टेमला आपण फायलोक्लेड म्हणतो. एक्झाम्पल ओपनशिया आणि पर्पज आहे फोटोसिंथेसिस. द नेक्स्ट मॉडिफिकेशन इज अ क्लॅडर टाइप ऑफ मॉडिफिकेशन. एक्झाम्पल इज ॲस्पॅरागस, ज्याला आपण मराठीमध्ये शतावरी असं म्हणतो. या ठिकाणी या डायग्राम मध्ये जर पाहिलं तर ही ब्रँच आहे आणि आपल्याला असं वाटतं की त्यापासून ह्याही निघालेल्या ब्रँचेस आहे, बरोबर आहे. पण हे जे आहेत हे त्याचे लीव्हज नसून दीज आर द ब्रँचेस ऑफ लिमिटेड ग्रोथ. प्लांट्सला दोन प्रकारच्या ब्रँचेस असतात. एक म्हणजे ब्रँचेस ऑफ अनलिमिटेड ग्रोथ, त्याची वाढ होत राहते कंटिन्युअसली. आणि दुसऱ्या म्हणजे ब्रँचेस ऑफ लिमिटेड ग्रोथ, ज्यांची वाढ ही ठराविक कालावधीपर्यंतच होत असते. मग या ठिकाणी ह्या ज्या आहेत लीव्हज लाईक दिसत आहेत त्या आपल्याला म्हणायचे त्या आहेत ब्रँचेस ऑफ लिमिटेड ग्रोथ. दीज आर नॉट लीव्हज बट द लीव्हज आर मॉडिफाईड इनटू स्पाइन लाईक स्ट्रक्चर. याचे जे लीव्हज असतात ते अतिशय रिड्यूस्ड असतात, स्पाइन लाईक असतात, अगदी काटेरी आणि छोटे छोटे असतात अगदी.
मग या ठिकाणी हे जे ब्रांचेस ऑफ लिमिटेड ग्रोथ आहेत ते ग्रीन कलरचे असतात, समवॉट फ्लॅटन्ड असतात आणि त्याचं फंक्शन या ठिकाणी फोटोसिंथेसिस हेच आहे. कारण आपण म्हणतोय प्लांट हे ऑटोट्रॉफिक आहेत, ऑटोट्रॉफिक असण्यासाठी प्लांट मध्ये फोटोसिंथेसिस घडून येणं गरजेचं आहे आणि हे फोटोसिंथेसिस फंक्शन कंडक्ट करण्यासाठी या ठिकाणी क्लॅडोड नावाचं मॉडिफिकेशन झालं जे आपल्याला एस्पॅरागस मध्ये आढळून येतं. पुढचं मॉडिफिकेशन आहे क्लॅडोफिल्स. आता क्लॅडोफिल्स काय आहे? दिस वन इज अ leaf like structure of plant body, but here also this one is not actually leaf. Half portion of this leaf like structure is acts as a stem and half portion acts as a leaf, and in the middle portion this pink color is a flower of this plant. This one is a flower. In the middle portion scaly leaves and flower formation takes place. This modification is also for the conduction of food and water and for the purpose of photosynthesis. Example is a ruscus plant. Then next modification is a stem tendrils. या ठिकाणी या डायग्राम मध्ये हे जे वायरी कॉइल्ड स्ट्रक्चर दिसतं आपल्याला त्याला टेंड्रिल असं म्हणलं जातं. मराठीत आपण याला आरे असं म्हणतो. These are the tendrils. काय काम आहे मग या टेंड्रिल्स या ठिकाणी? कशासाठी असतात टेंड्रिल्स? आपण पाहतो these tendrils are present only in the plants in which the stems are very weak. ज्या प्लांटचे स्टेम्स हे वीक असतात, स्टाउट दणकट नसतात, याच प्लांट मध्ये किंवा वेल वर्गीय वनस्पतीमध्ये आपल्याला अशा प्रकारचे टेंड्रिल्स आढळून येतात. These tendrils have adhesive glands, and when there is any substance is come in contact with this tendril, then these tendrils get wrapped around that substance and it give additional support to the plant body. याच्या कॉन्टॅक्ट मध्ये जे काही मटेरियल येईल त्याच्या भोवती हे गुंडाळले जातात, व्रॅप होतात आणि या प्लांटला वरती चढण्यासाठी आधार द्यायचं काम करतात. इट गिव ॲडिशनल सपोर्ट टू द प्लांट बॉडी. आणि टेंड्रिलचे डेफिनेशन लक्षात घ्या. Tendrils are the wiry, green-colored, thin structures. These are coiled structure. And purpose या modification चा काय म्हणलो? For the purpose of to give support to the plant body. Example आहे passiflora. Passiflora मराठीमध्ये कृष्ण कमळ असं म्हणलं जातं. त्याचप्रमाणे आपण पाहतो की जे घेवडा असेल, भोपळा असेल, ज्या वेलवर्गीय वनस्पती असतील त्या सर्वांमध्ये आपल्याला अशा प्रकारचे टेंड्रिल्स आढळून येतात. आणि या मॉडिफिकेशनला या ठिकाणी असणारा स्टेमवरती असणारा जो एक्झिलरी बड आहे तो मॉडिफाईड होतो म्हणून याला स्टेम मॉडिफिकेशन म्हणलं जातं. आणि हा टेंड्रिल फॉर्मेशन होतात म्हणून याला स्टेम टेंड्रिल असं म्हणलं जातं. ओके, देन द लास्ट मॉडिफिकेशन and this one is a bulbil. हे bulbil काय आहे? इथं पहा या डायग्राम मध्ये समवट सोलन स्ट्रक्चर दिसत आहेत. या ठिकाणी या नोडल पोर्शन पासून ओरिजिन झालेले. and these are the bulbils. From the axillary bud somewhat solan structure formation takes place, and when the solan structure get dropped down on the soil, then from that new plant formation takes place. ज्यावेळेस हे सोलन स्ट्रक्चर जे असतील ते जमिनीवरती पडतील त्यावेळेस त्यापासून नवीन प्लांट फॉर्मेशन होऊ शकतं. म्हणजेच हे मॉडिफिकेशन का झाले असेल? फॉर द पर्पज ऑफ व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन. नवीन प्लांट फॉर्मेशन होत आहेत, नवीन रिप्रोडक्शन घडून येते त्या ठिकाणी. आणि कुठल्या प्रकारचे रिप्रोडक्शन आहे? हे व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन आहे. सो दिस मॉडिफिकेशन इज फॉर द पर्पज ऑफ व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन. एक्झाम्पल डायस्कोरिया, अगेवा, त्यालाच मराठीमध्ये आपण घायपात असं म्हणतो. तर एकूण हे 6 मॉडिफिकेशन्स आहेत स्टेम मॉडिफिकेशन मधले. एरियल मॉडिफिकेशनचे पहिलं थॉर्न, जसं एक्झाम्पल आहे सिट्रस ज्यामध्ये थॉर्न फॉर्मेशन होतं. हे मॉडिफिकेशन प्रोटेक्शन साठी झालेलं आहे, टू रिड्यूस द रेट ऑफ ट्रान्सपिरेशन साठी झालेलं आहे. दुसरं मॉडिफिकेशन फायलोग्लेड आहे. या फायलोग्लेड मॉडिफिकेशन मध्ये पाहिलं आपण हे लीफ लाईक स्ट्रक्चर फॉर्मेशन झालेलं आहे. बट दिस वन इज नॉट ॲक्च्युअली लीफ, दिस वन इज अ स्टेम पोर्शन, and so this one is a stem modification. This modification is for the purpose of photosynthesis. Then next modification is a cladode. Here
growth get modified into leaves-like structure. They are green in colors, and so this modification is also for the purpose of photosynthesis. Example is asparagus, shatavari. Then next one is a cladophylls here. This one is a plant body in which the half portion conduct the function of stem while half portion conduct the function of leaves. Here in the middle portion flower formation takes place, and this modification is for the process of or for the purpose of conduction of food and water as well as photosynthesis. The next is a stem tendril. These are the tendrils, and this modification is for the purpose of to give additional support to the plant body. Example is passiflower. And last modification, that one is a bulbil, in which some solan structure formation takes place at the nodal portion. When the solan portion gets dropped down on the soil, then from that new plant formation takes place. Means this modification is for the purpose of vegetative propagation. तर अशा पद्धतीने हे 6 मॉडिफिकेशन्स आहेत एरियल मॉडिफिकेशन स्टेमचे. प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं तर त्याचं स्ट्रक्चर बदललं गेलेलं आहे. जे काही प्रायमरी फंक्शन आहे त्या प्रायमरी फंक्शन पेक्षा आणि प्रायमरी स्ट्रक्चर पेक्षा स्ट्रक्चर सुद्धा आणि फंक्शन सुद्धा या ठिकाणी बदललं गेलंय, आणि म्हणूनच आपण याला मॉडिफिकेशन असं म्हणलेलं आहे. यानंतर पुढचा जो एस्पेक्ट आहे आपण स्टडी करणारे स्टेम मॉडिफिकेशन या ठिकाणी सर्व संपलेले आहेत. मग ते 3 प्रकारचे पाहिलं आपण. पहिले पाहिले ते म्हणजे अंडरग्राउंड मॉडिफिकेशन ऑफ स्टेम, त्यानंतर सेकंड वन इज सब एरियल मॉडिफिकेशन ऑफ स्टेम, आणि तिसरं म्हणजे एरियल मॉडिफिकेशन स्टेम. म्हणजेच या ठिकाणी स्टेमची मॉर्फॉलॉजी जी आहे ती स्टेमची मॉर्फॉलॉजी संपलेली आहे. यानंतर पुढचा पार्ट आपल्याला स्टडी करायचा आहे या प्लांट बॉडी मधला, प्लांट ऑर्गन्स मधला, तो आहे लीफ. आता या ठिकाणी मी डायग्राम काढलेले आहे. हे आहे लीफ. लीफचे डेफिनेशन काय करता येईल आपल्याला? These leaves are the dorsi-ventrally flattened green color structure for the purpose of photosynthesis. हे dorsi-ventrally flattened असतात, चपटे असतात, ग्रीन कलरचे असतात आणि फोटोसिंथेसिस मेन फंक्शन कंडक्ट करतात प्लांट मधलं, त्याला आपण लीव्स असं म्हणतो. आणि ह्या लीव्सचे जे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते या ठिकाणी सांगते. हा स्टेम पोर्शन, या स्टेम पोर्शनच्या नोडल पोर्शन पासून ओरिजिन झालेला हा लीफ आहे. या लीफचा हा लीफ बेस आहे. या ठिकाणी याला काय म्हणायचं? लीफ बेस आहे. या लीफ बेसच्या साइडला असणारे हे थिन हेअर लाईक स्ट्रक्चर्स असतात, त्याला स्टिप्यूल्स असं म्हणलं जातं. या ठिकाणी एक बर्ड प्रेझेंट असतो, त्या बर्डला एक्झाईल ब्लड किंवा एक्झिलरी बर्ड असंही म्हणलं जातं. त्यानंतर हे जे आहे याला पीटिओल असं म्हणायचं, म्हणजे त्या लीफचा देठ आहे हा पीटिओल म्हणजे. पण प्रत्येकच लीफ मध्ये हा पीटिओल असतो का? नाहीच आहे. काही लीव्सला हा पीटिओल नसतो, आणि म्हणून आपण अशा लीव्सला ससाईल लीफ असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल मेज असेल, शुगर केन असेल, त्याचप्रमाणे ट्यूबरोज असेल, ओनियन असेल, याच्या लीव्सला पीटिओल हा नसतो. तर अशा लीव्सला कशा काय म्हणायचं? ससाईल लीफ. तर ज्या लीव्सला पीटिओल प्रेझेंट आहे त्याला मात्र पीटिओलेट लीव्स असं म्हणलं जातं. त्यानंतर हा पुढचा जो पोर्शन आहे या पुढच्या पोर्शनला लीफ लॅमेना असं म्हणलं जातं किंवा याला लीफ ब्लेड असं म्हणलं जातं. मग हे जे लीफ ब्लेड आहे या लीफ ब्लेडचे सुद्धा काही स्ट्रक्चर्स आपल्याला वेगळे दिसतात. या लीफ ब्लेड वरती अशा प्रकारे अरेंज असणाऱ्या व्हेन आणि व्हेनलेट्स आपल्याला आढळून येतात. त्याचप्रमाणे हा जो पोर्शन आहे या पोर्शनला लीफ अपेक्स असं म्हणलं जातं. हे व्हेनेशन जे आहे हे व्हेनेशन 2 प्रकारचे या लीफ वरती आढळून येतं. एक म्हणजे पॅरलल व्हेनेशन, दुसरं म्हणजे रेक्टिक्युलेट व्हेनेशन. या ठिकाणी जे व्हेनेशन आहे ते व्हेनेशन रेक्टिक्युलेट व्हेनेशन आहे, ज्याला आपण जाळीदार शिराविन्यास म्हणतो. तर जे काही मेज असतात, ज्वार असतात, यामध्ये आपल्याला पॅरलल व्हेनेशन आढळून येत असतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहिलं तर ह्या व्हेन आणि व्हेनलेट जे आहे त्यांचं फंक्शन आपण या ठिकाणी लक्षात घ्या. These veins and ventlets conduct the function of to transfer or conduction of water, mineral and food material. तर हे एक्सटर्नल स्ट्रक्चर आहे लीफचं. यानंतर आपल्याला ह्या लीफ मधले मॉडिफिकेशन्स बघायचे आहेत. जसे आपण रूटचे मॉडिफिकेशन बघितले, स्टेमचे मॉडिफिकेशन बघितले, त्याचप्रमाणे आपल्याला या लीफ मधले सुद्धा मॉडिफिकेशन स्टडी करायचे आहेत, परंतु ते नेक्स्ट लेक्चरला. ठीक आहे, या ठिकाणी थांबते. धन्यवाद.